महाराष्ट्राचा डिजिटल सातबारा त्या विशेष अंकाच्या प्रकाशनासाठी उपस्थित माननीय आमदार नगराध्यक्षा दुर्गाताई, उपस्थित असलेले आपले दोन्ही आपल्या सभापती, जिल्हा परिषदच्या आणि त्यांच्या समितीचे सभापती, उपस्थित आपले सर्व जिल्हा परिषदचे, पंचायत समितीचे सभापती आणि सर्व सदस्य, आपले प्रांत अधिकारी, तहसीलदार, सर्व शासकीय अधिकारी वर्ग ज्यांनी या सातबारा डिजिटल करण्यामध्ये मोठा सहभाग आणि प्रयत्न त्यांचे राहिले असे रामदास जगताप यांनी या अंकाचं प्रकाशन करून एक चांगलं डॉक्युमेंटेशन केलं असे धर्मेंद्रजी पवार, उपस्थित असलेले सर्व बंधू भगिनी, अमृतवालच्या या अंकाचं प्रकाशन करत असताना निश्चितपणे मला आनंद होतोय. रामदास जगतापांनी थोडा प्रयत्न केला असता तर या अंकाचं प्रकाशन आणि डिजिटल सातबाराचं सुद्धा मुख्यमंत्री जास्ती सुद्धा होऊ शकत असत. कारण हा एक अभिनव उपक्रम आपण त्यावेळेस यशस्वी करतो आहोत आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचं सातबाराला ज्यावेळेस आपण पूर्ण त्याचं जागतिकीकरण केलं, ग्लोबलायझेशन त्याचं झालेलं, डिजिटलायझेशन बरोबर ग्लोबलायझेशन झालेलं, त्यावेळेस हा काय साधा सोपा येऊन नाही, खूप मोठं काम यामध्ये झालेलं आहे. मी ज्यावेळेस महसूल मंत्री 2010 झालो त्यावेळेस फक्त संगणकीकरण करणं असा विषय होता जो जगतापांनी सांगितलं होतं, परंतु ते पुन्हा शेतकऱ्याला आणि नागरिकांना उपलब्ध झालं पाहिजे, या पद्धतीनं असलं पाहिजे, ते डाउनलोड करता आलं पाहिजे, त्याचा प्रिंट करता आला पाहिजे आणि तो त्याचा असा असला पाहिजे की तो वापरता आला पाहिजे कुठे, म्हणजे तो कायदेशीर स्वरूप त्याला असलं पाहिजे, इथपर्यंत काम ते करायचं होतं. हे खरं आहे की यामध्ये खूप काम सर्व अधिकारी वर्गाने केलं. मी त्यावेळेस सर्वांना म्हणायचं आता इनलाईन नाही, ऑनलाईन, तुम्हाला आता रांगेत उभं राहावं लागणार नाही, सातबारा करता तालुक्यात जाऊन रांग लावायची पाळी नाही, फक्त तुम्ही ऑनलाईन जा, तुम्हाला सातबारा मिळेल, असं साधारणतः ते त्यावेळेस आमचं एक टॅगलाईन होती. त्यामध्ये खूप काम सर्व अधिकारी वर्गाने केलं आणि त्यामध्ये खरं आहे की ज्या पद्धतीनं रामदास जगतापांनी सांगितलं ते खरं आहे की आपल्या तलाठी वर्ग पासून सुरुवात करावं लागेल. आमचं कोतवालाचं नाव घेतलं, कोतवालापासून, आणि बऱ्याच वेळा मध्यंतरी 4 वर्ष 5 वर्ष सगळी तक्रार असायची की तलाठीच तुमचं सापडत नाही, दिसत नाही, कुठे तो ते सातबाराचं सगळं संगणकीकरणाकरता तिकडं डिजिटलाइज करण्याकरता बसलेला असायचं. सातबारा करणं ही सोपी गोष्ट नसते आणि म्हणजे ज्यावेळेस हे करायचं त्यावेळेस त्याच्या चुका दुरुस्त करणं हे खूप मोठं काम आहे. सातबारा भरून गेलेले काही सातबारा पाहण्यासारखे तुम्हाला जागा निघायला कुठे द्यायचं, असे सातबारा आपल्याला दिसत आहेत की ते गर्दी असते, फेरफाराचे परत वर्तुळ असतात, अनेक गोष्टी त्याच्यातून असतात. तर या सगळ्यातला व्यवस्थित स्वरूप आणून जी गरजेची तेवढी गोष्ट ठेवणं, याचा अर्थ त्याच्यावर काम करावं लागतं. तर का काढायचं तर का काढायचं त्याचं सुद्धा रेकॉर्ड करावं लागतं. हे सगळं काम खूप मेहनतीचं, कष्टाचं, बारकाव्याचं, बिनचूक करणं आवश्यक, कारण तो सातबारा नंतर त्याच्यावर व्यवहार होणार आहे, त्याच्यातली चूक सगळ्या व्यवहाराला चुकीचं ठरू शकते. हे असल्यामुळं एक कायदेशीर स्वरूप असणं अत्यंत आवश्यक. हे सगळं काम खूप मोठ्या प्रमाणावर हे केलं गेलं आणि त्याला आता मूर्त स्वरूप आलं. थोडे काही सातबारा राहिले की त्यांच्यावरती काम करावं लागणार आहे. 3,10,000 असल्याबरोबर आयोगकडनं 2,53,00,000 सातबारा हे उतरवणं हे सोपं नव्हतं, एक काम झालेलं आहे. तर त्याचा कौतुकाचा 16 करावा लागेल, पण कोरोना ना अडचण झाली, कौतुकाचा 16 करावा, हे काम साधं नव्हतं. त्याच्याबरोबर आणखी 8 सुद्धा आपण त्या पद्धतीने आता घ्यायचं. त्याच्या पलीकडे जाऊन आता सातबारा बरोबर त्या नकाशा सुद्धा, चतुर्सीमा सह नकाशा सुद्धा तुमचा त्याच्यावर येणार आहे. तुमचे फेरफार हे सगळे डॉक्युमेंट्स तुमचे त्या उपलब्ध ऑनलाईन त्या पद्धतीने काम हे त्यावेळेस मी ठरवत होतो ते आता पूर्णत्वाला जाता याचा आनंद मला निश्चितपणे आहे.
त्यांच्या सहकार्यांचं सगळ्यांचंच या निमित्तानं आम्हाला कौतुक आहे. चांगली गोष्ट धर्मेंद्र पवारांनी केली की त्यांचा जे अमृत वेल आहे, अमृत गव्हर्नन्स, याचा त्याला शेवटी डॉक्युमेंटेशन महत्वाचं असतं. आपण कष्ट करतो पण सांगण्याची पद्धतच नाही. सांगावं लागतं, काम केलेलं सांगावं लागतं. त्याच्यामध्ये सगळ्यात चांगलं डॉक्युमेंटेशन करून ते पुढं अनेक काळाकरता उपयोगी असतं. त्याच्या प्रकारचं त्यांनी या निमित्तानं ही पुस्तक काढलेलं आहे. त्यांचं सुद्धा आभार महसूल विभागाच्या वतीनं मी मानतो. आणि या पुस्तकाच्या निमित्तानं आता पुढची आवृत्ती, तिसरी आवृत्ती असं करावं लागतं, कारण अनेक गोष्टी येणार आहेत. त्याचं शेवटी मात्र एक चांगलं पुस्तक होऊ शकतं. आणि हे खरं आहे की मला सुरुवातीला यावेळेस महसूल मंत्री झाल्यानंतर लॉकडाऊन होण्याच्या अगोदर 3 राज्याच्या महसूल मंत्र्यांनी सांगितलं की आम्हाला यायचं आहे, तुमचं डिजिटलायझेशन पाहायचं. राजस्थान होतं, मध्य प्रदेश होतं, आणखी एक साऊथचं राज्य होतं. ते म्हणलं आम्हाला येऊन जायचंय का, काय नेमकं केलं, आम्हाला त्या पद्धतीने जायचंय पुढं. पण पुढं लॉकडाऊन ह्या सगळ्या याच्यामध्ये त्यांनी परत काय त्यांची परत विचार झाला नसली तरी उत्सुकता मात्र सगळ्या देशाला आहे की आपण काम कसं केलं. त्या निमित्तानं हे सगळं डॉक्युमेंटेशन चांगल्या पद्धतीने आपण केलेलं आहे. तुमच्या सगळ्यांचं खूप कौतुक करतो. अजून खूप काम करायचंय, त्याकरता शुभेच्छा देतो आणि माझे शब्द